उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आज आडाळी MIDC कडे या ठिकाणी दिसत नाही। गेल्या 8 दिवसापूर्वी तिथले स्थानिक सरपंच पंचकृषीतले सगळे आम्हाला भेटले आणि त्यांनी एक मनातली शंका बोलून दाखवली, काय नेमकी अडचण आहे। आणि म्हणून मग त्यांनी एक असा पुढे विचार मांडला की आम्हाला आमच्या जिल्ह्यातले जवळजवळ 18 ते 20 हजार मुलं ही गोव्यामध्ये त्या ठिकाणी काम करायला जातात। मॅक्झिमम आमचा दोडामार्ग तालुका आणि सावंतवाडीची काही तालुक्यातली गावं, वेंगुर्ला तालुक्यातली गावं ही दोडामार्गावर अवलंबून आहेत आणि म्हणून आम्हाला लॉंग मार्च काढण्यासाठी आपण या ठिकाणी मदत करावी अशा प्रकारची विनंती तिथल्या पंचकृषीतल्या सरपंचांनी या ठिकाणी केली। आम्ही एक विचार केला की सरकार जरी आमचं या ठिकाणी असलं तरी पण त्या लोकांची भूमिका 100% योग्य आहे का। यापूर्वी सुद्धा या जिल्ह्यात अनेक प्रकल्प यायला सुरुवात झालेली होती। सी वर्ल्ड प्रकल्पासाठी आम्ही मालवण तालुक्यातल्या तोंडवलीला सुरुवात झालेली होती, पण त्यावेळेचे आत्ताचे राजकीय सेनेची मंडळी त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला। आज ज्यावेळी चिपी एअरपोर्ट सुरू झाला त्यावेळी खासदार विनायक राऊत आणि त्यावेळेचे असलेले सगळे आमचे आमदार, त्यावेळेचाच असलेलो आमदार, त्यांनी तिथल्या लोकांचे अर्ज भरून घेतले। म्हणजे तरुणांची चेष्टा करणं हे काम सध्या या ठिकाणी सुरू असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी निर्णय असा घेतला की जरी समजा सत्ता असली, शेवटी 3 पक्षाची सत्ता आहे जे राज्यावर आहे, तरी पण शासनाचे लक्ष वेधण्यासाठी, आम्ही आज शासनाच्या विरोधात नाही, पण शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जी मंडळी या ठिकाणी काम करत आहेत, जे सरपंच या ठिकाणी सगळे पुढे आलेले आहेत, त्यांच्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाने पूर्णपणे उभं राहायचं अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी घेतला। आणि म्हणून 20 तारीखला रविवार त्यांनी पकडलेला आहे, 20 तारीखला 9:30 वाजता लॉंग मार्चची सुरुवात आडाळीमधून MIDCच्या त्या मधून होईल, बांद्यामध्ये चौकात येऊन त्याचा शेवट होईल। आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करण्यासाठी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं। आत्तापर्यंत 8 महिन्यापूर्वी जानेवारीत आपण ज्यावेळी अर्ज देतो 40 प्लॉट धारकांनी अर्ज दिले। आज मितीपर्यंतचा निर्णय काय झाला आम्हाला समजलेला नाही। त्याहीपेक्षा आडाळीचे सरपंच असतील, आडाळीचे आमचे नाडकर्णी साहेब असतील, या सगळ्यांना घेऊन ज्यावेळी मंत्रालयात गेलो, बैठक आम्हाला एक दिली, पण 5-7 मिनिटात ती बैठक गुंडाळण्यात आली। आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीवर जरा थोडी शंका आहे। आम्ही ज्यावेळी खोलात जाऊन चौकशी केली तेही आम्हाला असं समजलं की कुठल्या तरी एका नेतृत्वाने एक पत्र दिलंय आणि हे प्लॉट कोणाला वितरित करू नये, इथे एक मोठा उद्योग येणार आहे असं त्या ठिकाणी सांगितलं। आम्ही त्यांना असं सांगितलं की बाबा अरे ज्याही मोठे येतील ते येऊ देत, पण आज छोटे छोटे उद्योग जे आहेत, नेसले सारखे उद्योग जे आपल्या बॉर्डरवर आहेत, अशा प्रकारचे उद्योग येऊ देत। आज चिपी मोपा एअरपोर्ट बाजूला झालंय, अर्ध्या तासाच्या अंतरावर एअरपोर्ट असल्यामुळे प्लॉटची म्हणजे जे काही उद्योजक आहेत हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे। तरी पण ज्या पद्धतीने MIDCच्या अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती तेवढी दखल घेतली नाहीत। पण आता ज्यावेळी हे आंदोलन होणार म्हटल्यानंतर काही आमदारांचे हस्तक, काही त्या ठिकाणचे अधिकारी आता गेली 3 दिवस फोन करतायत। आत्ता सुद्धा 11 वाजता येऊन काही अधिकारी बसलेत कुडा MIDCला। माझं म्हणणं एवढंच आहे की आंदोलन केलं तर तुम्ही येणार का। आज ज्यावेळी 8 महिन्यापूर्वी प्लॉटची मागणी होती त्याही तुम्ही त्याचा निर्णय का घेतला नाही। ज्याही बैठका आम्ही मागितल्या त्यावेळी निर्णय का घेतला नाही। आणि आमची मागणी अशी होती की गोवा बाजूला आहे, मुंबई एवढं मोठं शहर आहे, हे उद्योजक आपण ज्यावेळी बाहेर जातात त्यावेळी उद्योजक येतात, तर एखादा उद्योजक इकडे येण्यासाठी आपण अशा प्रकारचं वातावरण निर्माण करा, अशा प्रकारच्या सुखसोयी त्यांना द्या। पत्रकार परिषदा घ्या, गोव्यात पत्रकार परिषदा घ्या, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोललोय, परंतु शासनाकडून किंवा ज्या संबंधित मंत्र्यांकडून तशा प्रकारचे प्रयत्न जाताना दिसत नाहीत। म्हणजे आता
आतमधल्या सगळ्या सुखसोयी झाल्यात, म्हणजे मी काहीच झालं नाही असं मी म्हणणार नाही, पण उद्योजक येण्यासाठी जे वातावरण लागतं, कारण आता कुडाळ MIDCची परिस्थिती आपण बघितली, आणि म्हणूनच इथल्या तरुण तरुणींना न्याय देण्यासाठी जो उद्याचा लॉंग मार्च या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या आयोजकांना पूर्णपणे पाठिंबा आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी द्यायचा केलेला आहे. ही गोष्ट या ठिकाणी होत असताना आपण बघा की कोणी असू देत, स्थानिक आमदार असू देत, स्थानिक नेतृत्वाने संपूर्ण विधानसभेत लक्ष द्यायला पाहिजे. आत्तापर्यंत केवढी आश्वासन, त्या तिलारीचा प्रोजेक्ट तिथे कुठला पार्क आणणार होते, कुठले कारखाने आतापर्यंत जी काय आश्वासनं दिली गेली ती योग्य आहेत का? आमची ह्या जिल्ह्यातल्या जनतेला एक हात जोडून विनंती आहे. आमची भोळी भाबडी जनता या जिल्ह्यातली आहेत, भोळी भाबडे आमच्या इथले तरुण तरुणी आहेत, यांची किती वेळ दिशाभूल आम्ही या ठिकाणी करणार, हा माझा प्रश्न स्थानिक नेतृत्वाला या ठिकाणी. ते आमचे मित्र आहेत, आम्ही त्यांच्या विरोधात कुठली भूमिका नाही आहे, परंतु एक सगळ्यांनी तुम्ही आणि आपण एक विचार करूया. आज एवढी वर्ष झाली, राणेसाहेबांनी जर 2013 MIDC दिलेली असेल, तर आज 10 वर्षाचा काळ या ठिकाणी लोटल्यानंतर सुद्धा एक उद्योजक आपल्याकडे येऊ शकत नाही. परवा ज्यावेळी आम्ही पर्यटनाचा महोत्सव आपला झाला आंबोलीला, आणि त्यावेळी पण ही खंत व्यक्त केली. पर्यटन हा व्यवसाय असा आहे की ह्या जिल्ह्याचं चित्र बदलून टाकू शकतं. आज गोव्यासारख्या भागात आज 40-42 5 स्टार हॉटेल आहेत. आम्ही ह्या दृष्टिकोनातून वातावरण तयार करणार आहोत की नाही, हा माझा प्रश्न या ठिकाणचा आहे. आणि म्हणूनच वेळ पडली तर आम्ही त्यावेळी पण मी बोललो, शासन जरी कोणाचं आमचं जरी असलं तरी भूमिका ही शेवटी तिथल्या तरुण तरुणींसाठी या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय असा घेतला आहे की ह्या सगळ्या लॉंग मार्चमध्ये चांगल्या पद्धतीने सहभाग सगळ्यांनी घ्यावा, अशा प्रकारची विनंती या माध्यमातून आपल्याला करतो. 15 ऑगस्टला एक जी घटना घडली ती आपल्याला मी मुद्दाम या ठिकाणी सांगतो. आज तालुक्याचं क्रीडांगण देण्यासाठीची सातत्याची मागणी ही बांधावासियांची होती. बांद्याला 13 एकर जागा ही विनोद तावडे क्रीडा मंत्री असताना आणि चंद्रकांत दादा पाटील हे महसूल मंत्री असताना, बांद्याचे मंदार कल्याणकर, चित्तर राऊळ या सगळ्या मंडळीने प्रामाणिक प्रयत्न केले, पण या कमिटीचा अध्यक्ष हे स्थानिक आमदार असतात आणि म्हणून अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली. सावंतवाडीला क्रीडांगण होण्यासाठी कोणाचाही विरोध नाही, पण सावंतवाडीला जिमखान्यावर 1.5 एकरात क्रीडांगण करणं किती योग्य आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आता जर मंजूर झालं असेल तर 100% सावंतवाडीत करा, पण त्याही बरोबर दुसरं क्रीडांगण, कारण बांद्याला जवळजवळ 30-35 गावं त्या ठिकाणी मिळतात, तिथल्या सरपंचांनी ठराव केलेत, त्याही कोणी हेकेखोरपणा या ठिकाणी असता कामा नये, अशा प्रकारची विनंती आमची या ठिकाणी सगळ्यांची आहे. कारण ह्या मतदारसंघातच बांदा येतं, दोडामार्ग येतं, वेंगुर्ला येतं. आज सांगा, वेंगुर्ल्यामध्ये एखादा मोठा उद्योग आणायचा, उत्तम स्टीलने 1800 ते 2000 एकर जागा घेतली, सातत्याने आपण भांडतोय. तिथे पूर्वी उषा इस्पात होती, टाटा मेटॅलिक नंतर झाली, आज त्याची जागा कोणी घेतली, या सगळ्या गोष्टीची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. आणि मग ताज आणतो, अमुक आणतो, आम्ही त्याचं स्वागतच करतो, पण स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन, स्थानिक जे शेतकरी आहेत त्यांना योग्यता मोबदला देऊन मग ताज होऊ दे, सिजादी दे. आज 1990 साल ह्या लोकांना शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना जागा दिल्या, आजही आपल्याकडे या ठिकाणी का होत नाही ह्याची काळजी. आणि ह्याचे जे कोण उद्योजक कोणाचे हितसंबंध असले तर माझं काय त्याच्याबद्दल तर म्हणणं नाही, पण हे उद्योग लवकर सुरू व्हावेत. ज्या उद्देशासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी जागा दिल्या त्यांना कुठल्याही प्रकारचा आज त्याचा फायदा होत नाही आहे. आणि म्हणून ही जी चळवळ आहे ही उद्या जरी सरकार असली, भूमिका जरी आम्हाला घ्यावी लागली, तरी नाईलाजाने आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्या नेत्यांची माफी मागून आम्हाला या ठिकाणी घ्यावी लागत आहे. कारण का शेवटी इथले तरुण तरुणी जगले तर नाही तर उद्या पुढच्या काळात ही मंडळी आम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या उद्याचा होणारा जो 20 तारीखचा कार्यक्रम अतिभव्य दिव्य या ठिकाणी त्या लोकांनी करावा, त्याला पाठिंबा आपल्या सगळ्या लोकांनी द्यावा. आणि जेणेकरून इथं ठोस, हा पहिला बांध्यापर्यंतचा टप्पा आहे, दुसरा टप्पा ते जाहीर करतील त्याच्यात पण आम्ही सहभागी होऊ. आणि कुठल्याही परिस्थितीत इथे उद्योग आल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा प्रकारची भूमिका आमची या ठिकाणी आहे. करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.